नमस्कार, मी अनिता आणि साई कुकिंगवर तुमचं खूप खूप स्वागत आहे। आज आपण व्हॅनिला कपकेक प्रीमिक्स बनवणार आहोत आणि त्याच्यापासून कपकेक्स कसे बनवायचे ते पण मी याच्यामध्ये तुम्हाला सांगणार आहे। चला तर मग आपण आता कपकेक प्रीमिक्स बनवायला सुरुवात करूया। त्याच्यासाठी मी इथे एक भांडं घेतलेलं आहे। याच्यामध्ये आपल्याला चाळणी ठेवायची आहे आणि सगळ्या गोष्टी व्यवस्थित चाळून घ्यायच्यात म्हणजे त्या व्यवस्थित मिक्स होतील। मी इथे अर्धा किलोचं प्रीमिक्स बनवते आणि तुम्हाला कप आणि मेजरमेंट्स देते आणि जर तुम्हाला ग्रॅम मध्ये हवं असेल तर मी 1 किलोचे मेजरमेंट्स डिस्क्रिप्शन मध्ये देईल। तर इथे मी 2 कप मैदा घेतलेला आहे। हा जो कप वापरलेला आहे तो 240 ml चा कप आहे। तर त्याने आपल्याला 2 सपाट कप मैदा घ्यायचा आहे। याच्यामध्येच आपल्याला 1 कप पिठी साखर टाकायची। ही घरचीच साखर आहे, ती मिक्सरला बारीक करून घेतलेली आहे। जर तुम्ही कपकेक्सवर आयसिंग करणार असाल तर हे साखरेचं प्रमाण एक्झॅक्ट आहे आणि जर तुम्हाला आयसिंग करायची नसेल तर कपकेक्स बनवताना थोडे गोड आवडत असतील तर एखादा टेबलस्पून तुम्ही साखर ॲड करू शकता। याच्यामध्येच आपल्याला आता 12 टेबलस्पून मिल्क पावडर टाकायची आहे। कोणत्याही ब्रँडची मिल्क पावडर तुम्ही वापरू शकता। आणि याच्यामध्येच आपल्याला 6 टेबलस्पून आता कॉर्नफ्लॉवर टाकायचे। हेही इझिली आता आजकाल किराणा दुकानामध्ये सहज भेटून जातं। हेही चाळून घ्यायचं आहे। याच्यामध्येच आपल्याला आता 3 टीस्पून बेकिंग पावडर टाकायची आहे। 1 टीस्पून आपल्याला सोडा टाकायचा आहे। 1 टीस्पून मीठ टाकायचे आणि याच्यामध्येच आपल्याला 2.5 टीस्पून म्हणजे 2.5 टीस्पून आपल्याला GMS पावडर टाकायची आहे। ही पण याप्रमाणे असते। ही स्पेशली आईस्क्रीम साठी वापरली जाते, इमल्सिफायर चं काम करते। तर ही आपल्याला याच्यामध्ये वापरायची। ही तुम्हाला आजकाल किराणा दुकानामध्ये इझिली भेटून जाते। ही चाळून घ्यायचे। सगळ्या गोष्टी व्यवस्थित मिक्स होणं फार गरजेचं आहे। तर चमच्याने मिक्स करून घेते आणि याच्यानंतर मी विस्करने मिक्स करते। विस्करने व्यवस्थित मिक्स होतं। तर खूप महत्त्वाची स्टेप आहे, कारण प्रीमिक्स जेव्हा आपण वापरतो तेव्हा ते एकदाच वापरत नाही, तर याच्यामधला थोडा थोडा पार्ट घेऊन हे प्रीमिक्स वापरतो। त्याच्यामुळे हे सगळ्या गोष्टी व्यवस्थित मिक्स होणं खूप महत्त्वाचं आहे, कारण ते व्यवस्थित मिक्स नाही झालं तर याच्यातलं आपण थोडंसं प्रीमिक्स घेऊन त्याच्यापासून कपकेक्स बनवले तर ते व्यवस्थित होणार नाहीत। तर हे आपल्याला एकदा मिक्सरला फिरवून घ्यायचे, त्याच्यामुळे काय होईल त्या सगळ्या गोष्टी व्यवस्थित मिक्स होतील। तर हे मी ग्राइंड करून घेते आता। हे मी मिक्सरला फिरवून घेतलेला आहे। तर हे आपल्याला परत चाळून घ्यायचे। साधारण 2 ते 3 वेळेस चाळायचे। दोनदा चाळलं तरीही चालेल, पण वेळ असेल तर 2 ते 3 वेळेस आपल्याला चाळून घ्यायचे म्हणजे आपलं परफेक्ट प्रीमिक्स तयार होईल आणि सगळ्या जेवढेही इन्ग्रेडियंट्स आपण वापरलेले आहेत ते परफेक्टली तयार होतील। जर तुमच्याकडे व्हॅनिला पावडर असेल तर ती आपल्याला याच्यामध्ये 3 टीस्पून टाकायची। जर अवेलेबल नसेल तर कपकेक्स बनवताना आपल्याला त्याच्यामध्ये व्हॅनिला इसेन्स टाकायचा आहे। माझ्याकडे अवेलेबल नव्हती म्हणून नाही टाकलेली। ज्यांच्याकडे अवेलेबल असेल ते टाकू शकतात। हे आपलं प्रीमिक्स तयार झालेलं आहे। आता आपण याच्यापासून कपकेक्स तयार करून घेऊया। तर मी इथे 1 कपाचेच कपकेक्स बनवते, त्याच्यासाठी मी 1 कप प्रीमिक्स घेतलेला आहे। तुम्हाला जास्त क्वांटिटी हवी असेल तर तुम्ही घेऊ शकता। तर याच्यामध्ये आपल्याला आता अर्धा कप पाणी टाकायचे। जेवढा आपण प्रीमिक्स घेतलेला आहे त्याच्या अर्ध पाणी टाकायचं आणि याच्यामध्ये 3 टेबलस्पून आपल्याला तेल टाकायचे आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे। एकदा आपण प्रीमिक्स बनवून ठेवलं की आपल्याला जेव्हा पाहिजे तेव्हा आपण कपकेक्स बनवू शकतो। पहा, खूप इझी मेथड आहे आणि खूप छान कपकेक्स तयार होतात। हे व्यवस्थित आपल्याला फेटून घ्यायचे। आपलं बॅटर तयार झालेलं आहे। इथे मी काही कपकेक लाइनर्स घेतलेले आहेत, याच्यामध्ये आपल्याला आपलं बॅटर टाकायचे। तुम्ही याची साईज कमी जास्त करू शकता, त्याच्यानुसार बॅटर याच्यामध्ये टाकायचे। आणि हे करत असताना जर तुम्हाला मायक्रोवेव्हमध्ये बेक करायचे असतील तर मायक्रोवेव्ह प्रीहीट करायला ठेवायचे, किंवा जर तुम्ही गॅसवर बनवणार असाल तर त्याच्यावर कढई किंवा कुकर आपल्याला 10 मिनिटासाठी प्रीहीट करायचे। तर मी आज मायक्रोवेव्हमध्ये बनवणार आहे, तर मी मायक्रोवेव्ह 10 मिनिटासाठी प्रीहीट करून घेतलेला आहे। याच्यामध्ये मी बॅटर भरून घेतलेला आहे। आपले 5 कपकेक्स तयार झालेले आहेत त्याच्यामधून। तर आपलं मायक्रोवेव्ह प्रीहीट झालेलं आहे। साधारण आपल्याला 15 ते 20 मिनिट लागतात बेक व्हायला।
तर मी थोडं जास्त टायमिंग लावलेला आहे. तर आपले कपकेक्स आता बेक झालेले आहेत, खूप गरम आहेत. हे आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचे आहेत. परफेक्ट कपकेक्स तयार झालेले आहेत. तुम्हाला एक अनमोल्ड करून दाखवते. गरम आहे त्याच्यामुळे तो तुटतो, तर थंड झाल्यानंतरच अनमोल्ड करा. तर मी गरम असतानाच काढलेला आहे. तुम्ही पाहू शकता किती स्पॉन्जी कपकेक तयार झालेला आहे. याच्यातून वाफ निघते, तुम्हाला दिसते की नाही माहीत नाही, फार गरम आहे. तर गरम जेव्हा कपकेक्स किंवा केक काढतो तेव्हा ते तुटतात, त्याच्यामुळे थंड झाल्यानंतरच काढा. तुम्हाला टेक्स्चर दाखवण्यासाठी मी गरम असतानाच काढलेला आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जर आवडला असेल तर साई कुकिंगला जरूर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा, कारण मी जेव्हाही नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा तो व्हिडिओ सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल.